नमस्कार मित्रांनो, आस्था संजीवनी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे। मित्रांनो, एकदा खोकला झाला की तो पटकन बरा होत नाही अशा तक्रारी आपण बऱ्याच जणांकडून ऐकत असतो। पण मित्रांनो, खोकल्यामध्ये काही प्रकार आहेत। उदाहरणार्थ ओला खोकला, कोरडा खोकला। यापैकी जर तुम्ही कोरड्या खोकल्याने त्रस्त असाल आणि हा खोकला बरा होत नसेल तर तुम्हाला स्वतःची काळजी घेणं आणि वेळेवर लक्ष देणं गरजेचं असते। कोरड्या खोकल्यावर नक्की काय उपाय आहेत आणि घरगुती उपायाने तुम्ही हा कसा बरा करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे। यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया सबस्क्राइब या लाल बटनाला क्लिक करा व जवळच असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला समोरही पाहायला मिळतील। चला तर मित्रांनो, कोरडा खोकला घालवण्यासाठी कोणते उपाय ते बघूया। मित्रांनो, कोरडा खोकला घालवण्यासाठी आपल्याला गाईचं तूप, काळी मिरी आणि खडी साखर लागणार आहे। मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला गाईचं तूप 10 ते 15 ग्रॅम घ्या। ते तूप एका वाटीत घेऊन त्यामध्ये 8 ते 10 काळी मिरी टाकून गॅसवर गरम करायला ठेवा। मित्रांनो, यातील काळी मिरी जेव्हा फुटायला लागतील तेव्हा तुम्ही गॅसवरून खाली उतरवून ठेवा। त्यानंतर त्याला थोडं थंड होऊ द्या। थंड झाल्यावर यामध्ये वाटून घेतलेली खडी साखर मिक्स करा आणि काळ्या मिरीचं हे मिश्रण कोरडा खोकला असणाऱ्यांना खायला द्या। मित्रांनो, हे मिश्रण खाल्ल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, हे खाल्ल्यानंतर साधारणतः 1 तास काहीही खाऊ किंवा पिऊ नका। हा उपाय तुम्ही 1 किंवा 2 दिवस आड करा। असे केल्यामुळे तुमचा कोरडा खोकला बरा झालेला तुम्हाला जाणवेल। मित्रांनो, कोरडा खोकला घालवण्यासाठी दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे। यासाठी आपल्याला हळद, गूळ आणि सुंठ लागणार आहे। मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला थोडा गूळ, थोडी हळद, थोडं सुंठ घ्यायचं आहे। हे तीनही घटक मिक्स करून बारीक वाटून घ्यायचे आहेत। नंतर या बारीक मिश्रणाच्या छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत आणि अर्ध्या 1 तासाने एक गोळी घ्यायची आहे। यामुळे तुमचा कोरडा खोकला नक्की बरा होईल। तत्पूर्वी मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की या गोळीचा आकार अत्यंत लहान ठेवणं खूप गरजेचं आहे। मित्रांनो, आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगणार आहे। आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो आपणा सर्वांना परिचितच आहे। यामध्ये आपल्याला हळद आणि दूध लागणार आहे। पण मित्रांनो, इथेही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती म्हणजे दूध हे गरम केलेलंच घ्यायचं आहे आणि या गरम दुधात केवळ हळद मिक्स करावी आणि त्या गरम दुधाचं सेवन आपण करावं। यामुळे तुमच्या घशाला आराम मिळून कोरडा खोकला लवकरात लवकर बरा होण्यास मदत होईल। मित्रांनो, यापैकी कोणताही एक उपाय करून तुम्ही तुमचा कोरडा खोकला घालवू शकता। मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।